अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. खरं तर आज आपण बघितलं असेल की 2 वर्षामध्ये या राज्याला काय मिळालं ह्याचा विचार खरं तर केला पाहिजे. आज शिवसेना पडल्यानंतर सुद्धा शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच लोक राहिले आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंबरोबर लोक राहतील. खरं तर याआधी सुद्धा या मतदारसंघामध्ये डिपॉझिट केलेल्या शिवसेनेच्या उमेदवार गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी 2 वेळा आमदार झालेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की लोक माझ्यावर आहेत. ज्या काही चुका झाल्या असतील किंवा जिथे आम्ही कमी असू तिथे आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा या विधानसभेवरच भगवा फडकू. आता ते माफीचं मला सांगितलंच आणि आमसभा आहे खरं तर या जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुका खरं घेण्याचं धारिष्ट यांनी दाखवलं नाही. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे आमसभा कोण घेतं? आमसभा पंचायत समिती घेतं आणि त्यामुळे त्या आमसभा पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे ह्या आमसभा होत नाहीत. याच्याबद्दल त्यांनी माहिती घ्यावी आणि खरं तर मी कुठेही लोकांसमोर येण्यास लोकांबरोबर फिरण्यास मी कुठे कमी पडलो नाही आणि कमी पडणार नाही. खरं तर हे जे आरोप करत आहेत त्यांना माझी एवढाच सल्ला आहे की येणाऱ्या 3 महिन्यामध्ये विधानसभेची घोषणा होईल. त्यावेळी तुम्हाला भाजपचं तिकीट नाही मिळाल्यानंतर तुम्ही कशा भारतीय जनता पार्टीला शिवाय घालतायत किंवा तुमची भूमिका तेव्हा कशी असेल याची मी वाट बघतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.